आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. डॉक्टर जय जय मगदुमी यांच्या 88व्या जयंती निमित्त मोफत रोग निदान तपासणी शिबिरात हजारो रुग्णांची तपासणी. डॉक्टर जय जय मगदुमी यांनी आपले आयुष्य दीनदलित, मागास, अविकसित, वंचित घटकांच्या शिक्षण आरोग्यासाठी घालवले. त्यांच्या पश्चात हे कार्य अखंडपणे चालू राहिले पाहिजे या हेतूने सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याचा वसा आणि वारसा चालू ठेवण्याचे काम संस्थेचे चेअरमन विजयराज मगदुम, उपाध्यक्षा ॲडव्होकेट सौ सोनाली मगदुम हे करत आहेत. डॉक्टर जे जे मगदुम ट्रस्ट जयसिंगपूर, डॉक्टर जे जे मगदुम होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी मोफत रोगनिदान, होमिओपॅथिक औषधोपचार आणि शस्त्रक्रिया शिबिर आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बिंदू माधव पुजारी यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पद्मभूषण डॉक्टर एम सी मोदी यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. आरोग्य शिबिराचे उद्घाटन जिल्हा आरोग्य चिकित्सक डॉक्टर एल एस पाटील, ज्येष्ठ न्यूरोसर्जन डॉक्टर नंदकुमार जोशी, पी सी पाटील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कुंभोजकर, जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या प्रभारी उपअधीक्षक डॉक्टर सई भोरे, जे जे मगदुम ट्रस्टचे चेअरमन विजयराज मगदुम, उपाध्यक्षा ॲडव्होकेट सौ सोनाली मगदुम यांच्या हस्ते करण्यात आले. आज डॉक्टर जे जे मगदुम यांच्या 88व्या जयंती समारंभासाठी आपण आरोग्य शिबिर इथं दरवर्षी भरवत आहोत. आज सुद्धा त्याप्रमाणे आज मेगा आरोग्य शिबिर इथे भरवलेलं आहे. त्यासाठी पेशंटचं या जयसिंगपूर आणि त्याचबरोबर खेडेपाड्यातील आणि कर्नाटकातील पण पेशंट दरवर्षी याचा लाभ घेतात. आजसुद्धा हजारच्या वर संख्या जायची शक्यता आहे. आजसुद्धा चांगलं त्याला प्रतिसाद मिळालेला आहे आपल्या शिबिराला. आज त्यानिमित्ताने आपण ह्या व्यासपीठावरचे जे मान्यवर मंडळी आहेत, जे प्रसिद्ध सर्जन आहेत, त्यांचा आपण दरवर्षी सत्कार करतो. खरं म्हणजे ही प्रथा डॉक्टर जे जे मगदुम असल्यापासून चालू झालेली आहे. डॉक्टर जे जे मगदुम साहेबांना कायम त्यांचा वाढदिवस साजरा करायला फार आनंद व्हायचा, आनंद असायचा. त्या दिवशी त्यांना फार आनंदित असायचे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने पुढारी असू देत, वैद्यकीय क्षेत्रातील आपल्यासारखे मान्यवर असू देत, ह्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन त्यांना वाढदिवस साजरा करायला त्यांना आवडत असे. आणि तीच प्रथा आम्ही आजसुद्धा मेंटेन केलेली आहे. आपल्याला आता वाटत असेल एवढी मोठी मंडळी आणि एकदम एवढ्या मोठ्या क्वांटिटीत का आपण आणली, तर त्याच्या मागचं खरं कारण असं आहे की डॉक्टर साहेबांना ते आनंद वाटायचं की एवढी मोठ्या लोकांचा पाया आपल्या मोदी हॉस्पिटलमध्ये लागावे, त्यांचं सत्कार करायचं भाग्य त्यांना लाभावे, यासाठी त्यांची जी प्रथा आहे ती आपण चालू ठेवलेली आहे. आणि नारळसुद्धा 5 नारळांपेक्षा जास्त फुटले गेले पाहिजे असं प्रत्येक वेळेला मी बघत होतो.
सर्वसामान्य जनतेच्या आयुष्यात सुखाचे, आनंदाचे आणि समाधानाचे दिवस यावेत. सर्व जाती धर्माच्या लोकांना आरोग्य, सेवा, शिक्षण मिळावे यासाठी डॉक्टर जे जे मगदूम यांनी काम केलं. आज डॉक्टर जे जे मगदूम यांच्या 88व्या वाढदिवसानिमित्त आज सत्कार करण्यात आलाय. त्याला खरंच आनंद आहे. त्यामुळे थोडेसे दुखी आहे त्यांच्या आकारी झाल्यामुळं. एक प्रकारचं सेटबॅक त्या संस्थेने लावला होता. पण ती जे चिरंजीवानी हे कार्य पुढे चालवलं आहे, मोठी आनंदाची गोष्ट आहे. हा संस्कार, हा सत्कार असतो. त्यांनी समाजामध्ये काम केले अशा लोकांचं करण्यात येतो. पण माझं असं मत आहे की हा सत्कार काही वैयक्तिक नाही आहे. साधारण 65 वर्षापूर्वी माझ्याबरोबरचे जे लोक होते, जे एम डी झाले, एम एस झाले, त्यांनी शहरामध्ये जर अडकता अजूनमधून जाऊन कठीण परिस्थितीमध्ये इथं करून समाधान करून घेऊन अशी शी तो लोकांना भरून घेऊन जी गृहसेवा केली त्या सर्वांचा एक प्रतिनिधी म्हणून हा सत्कार करण्यात येतो असं वाटतं. त्या सत्कारामध्ये ज्यांनी जन्म दिला, ज्यांनी शिक्षण दिलं, ज्यांनी मार्गदर्शन केलं, ज्यांनी वेळोवेळी आधार दिला, त्यांचे हित जे त्यांचे कन्याही पाठीचे आहे, त्याचबरोबर हॉस्पिटलचे कर्मचारी, सर्व व्यावसायिक बंधू, समाजातील हितचिंतक यांचाही त्यात भाग आहे असं मला वाटतं. आपल्या समाजामध्ये शिक्षणाबद्दल, ज्ञानाबद्दल आदर आणि सत्कर्माबद्दल कृतज्ञता देण्याची पद्धत आहे ती फार मी मोडलेली आहे. त्याच्या वाटतं माझ्या प्रॅक्टिसमधला एक अनुभव सांगतो. साधारण 25 वर्षापूर्वी जी गोष्ट आहे, एक आजीबाईना अत्यंत अवस्थेमध्ये दवाखान्यात आणलं. मी जाऊन पाहिलं, वयसाने 80 वर्षाच्या होत्या, पंढरपूरच्या वारकरी पंथाच्या होत्या. बाई अत्यंत सिरियस होत्या. साहेब तपासल्यानंतर असं कळलं की आज पातळ्याला बिल पडला आहे आणि काही आंध्र कुजलेलं आहे. ऑपरेशन करणं जरूर होतं, पण वय आणि त्या बाईंची एकंदर परिस्थिती होईल त्यात थोडंसं अवघड आहे हेही दिसत होतं. मी त्यांच्या मंडळीने आत बोलावलं आणि सांगितलं, बाबा अशीची परिस्थिती आहे, ऑपरेशन करणं जरूर आहे, पण ऑपरेशनमध्ये धोका आहे. ऑपरेशन केलं नाही तर मात्र 100% धोका आहे. त्यांनी सांगितलं, पांडुरंगाने आम्हाला तुमच्याकडे पाठवलेलं आहे आणि जे व्हायचं ते तुम्ही करा, पण ही पांडुरंगाची इच्छा. त्याप्रमाणे ऑपरेशन तयारी केली, ऑपरेशन केलं, आंधळ्याला बिल पडला होता, दीड एक फूट कुठलं होतं करून टाकलं, ऑपरेशन व्यवस्थित पार पडलं. पुढची 2-3 तासाची गेली तर नंतर बाई सुधारत गेल्या. हळूहळू खायला लागल्या, प्यायला लागल्या, हिंडायला लागल्या. त्यांना डिस्चार्ज द्यायची वेळ आली. त्यावेळी मी आजी म्हटलं, आजी एकदा घरी जायचं कसं वाटतं? तेव्हा माझी बाई उठून उभारल्या. आज गरज तिने माझ्या डोक्याला हात ठेवला आणि म्हणजे दीर्घायुष्य असतो, अखंड देव होतो. आणि दुसऱ्या क्षणी त्या बाईने डोक्याला पदर घेतला आणि खाली वाकून मला नमस्कार केला. मी मला आजी म्हणजे असं कसं काय, एकीकडे तुम्हाला आशीर्वाद देता आणि दुसरीकडे माझ्या पायाला तो नमस्कार करता, हे कसं काय? तेव्हा एक आमदार म्हणून त्या बाई म्हणल्या, बाबा हे आशीर्वाद तुझ्या आयुष्याला देते आणि नमस्कार तुझ्या वैद्याला ज्ञानाला करते. हा जो आपल्या समाजामध्ये ज्ञानाचा आदर आणि सत्कर्माबद्दल कृतज्ञता करायची आहे, त्याचंच हे प्रतीक आहे असं मला वाटतं. शिरोळ तालुक्यात कॅन्सर रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. येत्या पुढील काळात डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टच्या वतीने असे उपक्रम राबवावे असे मत कोल्हापूर जिल्हा शल्य चिकित्सक एलियास पाटील यांनी व्यक्त केले. रेल्वेचे प्रख्यात धनवंतरी डॉक्टर पुजारी सर, कोल्हापूरचे डॉक्टर एन वाय जोशी सर, संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजयनाथ मगदूम, उपाध्यक्ष ऍडव्होकेट विजया मगदूम, जे व्यासपीठावर सर्व मान्यवर शिबिरासाठी उपस्थित असलेले सर्व बंधूंना, तर सर्वप्रथम मी संस्थेचं त्याच्यासाठी अभिनंदन करतो की जे जे मगदूम साहेब हयात असताना पण ते आपला जन्मदिवस उत्साहात साजरा करत होते
पण त्यांच्यानंतरही त्यांचा जन्मदिवस आहे हा एका विधायक कार्यक्रमानं किंवा विधायक कामानं आरोग्य शिबिर आयोजित करून सर्वसामान्य लोकांना आरोग्य सुविधा उपलब्ध देऊन साजरा केला जातो यामध्ये संस्थेचं मी अभिनंदन करतो. आता सध्याच्या आजाराचं जर चित्र बघितलं तर बरेच आपण औषधोपचारामधील प्रगती असू दे, अँटीबायोटिकचा शोध असू दे किंवा लसीकरण, सार्वजनिक स्वच्छता किंवा हागणदारीमुक्त गाव वगैरे ह्या गोष्टीमुळे आपण संसर्गिक आजारांचं प्रमाण फारच कमी केले आणि सध्या जे आजार आहेत ते असंसर्गिक आजार आहेत. आणि आत्ताचा आजार जर बघितले तर 50 ते 60% आजार हे असंसर्गिक आहेत आणि मुख्यतः याच्यामध्ये मधुमेह, हृदयविकार, रक्तदाब, संधिवात, स्थूलपणा अशा प्रकारचे आजार आहेत. तरी ह्या आजाराचं लवकर निदान करणं आणि त्याच्यावर उपचार उपलब्ध करून देणं हे फार महत्त्वाचं आहे. तर सध्या आम्ही शासनामार्फत डिसेंबर महिन्यामध्ये 30 वर्षावरील सर्व लोकांचं कॅन्सरसाठी तपासणी सुरू केली आहे. सर्व जिल्ह्यामध्ये जवळजवळ 40% लोकसंख्या आहे, त्याच्यामध्ये आज अखेर आपण 8 ते 9 लाख लोकांची तपासणी पूर्ण केली आहे. बऱ्याच प्रमाणामध्ये कमी वयामध्ये कॅन्सर होत असल्याचं आपल्याला लक्ष देतो. विशेषतः शिरोळ तालुक्याचा विचार केला तर शिरोळ हे कोल्हापूर जिल्ह्यामधली कॅन्सरची राजधानी आहे असं म्हटलं जातं. बऱ्याच वेळा वृत्तपत्रामध्ये बातमी आलेली आहे की कॅन्सरचे रुग्ण जास्त आहेत. तर हे कॅन्सरचं निदानसुद्धा लवकर होणं आणि उपचार लवकर उपलब्ध करून देणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि याला जे महत्त्वाचं कारण आहे तर व्यसनाधीनता, विशेषतः तंबाखूजन्य पदार्थांचं वापर करणे हे मुख्य कारण आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याकडे कायदा झालेला आहे 2003 ला, पण कायद्याची अंमलबजावणी करून सर्व गोष्टी साध्य होत नाहीत. त्यासाठी लोकांचं जनजागृती करणं किंवा लोकांची मानसिकता जी आहे त्याच्यामध्ये सकारात्मक बदल करायचं काम आपल्याला करायचं असतं. त्यासाठी संस्थेने एखादी मोहीम घ्यावी. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याचा दुसरा ज्वलंत प्रश्न आहे की मुलगा स्त्री पुरुष असमानता. आपलं कोल्हापूर जिल्ह्याचं सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे, पण स्त्री पुरुष यांचं प्रमाण जर बघितलं तर स्त्री पुरुष प्रमाण अत्यंत कमी आहे आणि थोडंफार स्त्री गुण हत्या वगैरे हे सुद्धा बऱ्याच प्रमाणात कोल्हापूरात होत असल्याचं शासकीय पातळीवर निदर्शनास आलं आहे. तर तंबाखू नियंत्रण कायदा असू दे किंवा स्त्री भ्रूण हत्येचा कायदा असू दे, कायद्याच्या अंमलबजावणी केलीच पाहिजे. याच्यामध्ये वाद नाही, ते शासकीय यंत्रणेचं काम आहे. पण या संबंधित समाजामध्ये जी मानसिकता आहे ते व्यसनाबद्दलची असू दे किंवा मग मुलगा पाहिजे याच्याबद्दलची असू दे, तर ही मानसिकता आपल्याला बदल करण्यासाठी महत्त्वाचं काम करायचं. तर ते या दोन क्षेत्रामध्ये काम करावं. आपल्याकडं पोलीस उपअधीक्षक पण उपलब्ध आहेत, ते ह्या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी पण त्यांच्यामार्फत आमच्यामार्फत निश्चितपणे चांगलं काम केलं जाईल. पण समाजाची मानसिकता बदलण्याचं काम आहे ते थोडंफार सामाजिक स्तरावर करावं. कारण कुठलेही काम यशस्वी करायचं असेल किंवा आरोग्याची ज्योत जर आपण दीपप्रज्वलनानं उद्घाटन केलं, ती ज्योत जर प्रज्वलित ठेवायची असेल आजच्या कलियुगामध्ये तर 2 हाताची गरज असते. एक म्हणजे समाजाच्या मानसिकतेत बदल करणं आणि दुसरे कायद्याची कडक अंमलबजावणी करणे. तर हे 2 हात वापरून आपण ज्योत ठेवण्यासाठी प्रयत्न करू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि खरोखरच दरवर्षी हे शिबिर आयोजित केलं जातं. सर्वसामान्य लोकांनी सुद्धा दरवर्षी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्या असंसर्गजन्य आजाराबद्दलचं तपासणी करून घ्यावी. वाढदिवसासाठी आपण बराच खर्च करतो, त्याच्यापेक्षा आपण आपल्या आरोग्याच्या तपासणीसाठी थोडाफार खर्च करावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपण जो कार्यक्रम विधायक सुरू केलाय त्याला मी शुभेच्छा देतो. जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या प्रभारी उपअधीक्षक डॉक्टर सई भोरे पाटील यांनी या आरोग्य शिबिरास उपस्थित राहण्याची संधी दिली. मी संस्थेची आभारी आहे. पुढे बोलताना त्या म्हणाल्या, संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष मॅडम आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे गुरुतुल्य सर्व डॉक्टर या सर्वांना नमस्कार करून इथं उपस्थित सगळे जे प्रेक्षक आहेत किंवा विद्यार्थी मित्रमैत्रिणी आहेत, सर्वात प्रथम मी या ठिकाणी मला उपस्थित राहण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानते. कारण सिलेक्शन झाल्यापासून मेडिकल कॉलेजमध्ये पुन्हा जाण्याचा योग आला होता, अगदी माझ्या स्वतःच्या कॉलेजमध्ये सुद्धा मला जाता आलेलं नाही अजून, ही एक गोष्ट आहे. आणि
डॉक्टर्सना आपल्या मेडिकल प्रोफेशनला फार नोबल प्रोफेशन असं मानलं जातं. एल एस पाटील सर आता म्हणाले की व्यसनाधीनतेच्या बाबतीत आपल्याला अजून काम करायला पाहिजे. ॲक्च्युली 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर ही गोष्ट मांडली जाणं ही फार मोठी गोष्ट आहे. त्याबाबत आम्ही आता गेले 2-3 दिवस झालं ट्राय घेतोय की दारू नको घुटा वगैरे आमचं चाललेलंच आहे. तर तुमच्याकडून ह्या गोष्टीला पाठिंबा मिळणं ही अतिशय स्तुत्य गोष्ट आहे. डॉक्टर जे जे मधूम साहेबांच्याबद्दल मी फक्त ऐकून आहे. माझा त्यांच्या कार्याशी किंवा त्यांच्याशी परिचय नाही. कदाचित आत्ता जितकं ऐकलंय तितकंच आहे. पण एवढी मोठी संस्था उभी करणे, त्यातून इतक्या सगळ्या लोकांना सेवा देणं, मला वाटतं एखादा ऋषितुल्य माणूसच इतकं सगळं करू शकतो. अर्थात मी माझं प्रोफेशन बदललंय, पण मी बेसिकली डॉक्टर आहे. डॉक्टरांचं काम काय असतं, त्यांना किती गोष्टींना फेस करावं लागतं हे मलाही समजतं. आणि हे जे सिव्हिल सर्जन साहेब आहेत किंवा कुंभोजकर साहेब आहेत, त्या लोकांचं पोलिसांनाही इतकं सहकार्य असतं, त्याबद्दल मी आत्ता ह्याच ठिकाणी त्यांचे आभार मानू इच्छिते. जे जे मधून साहेबांच्या 88व्या जयंतीनिमित्त ह्या संस्थेनं जो उपक्रम हाती घेतला आहे, मी जी सेवा देत आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. डॉक्टर जे जे मखदुम यांची परंपरा चालू ठेवत असताना अत्यंत आनंद वाटतो. आजचे प्रमुख मान्यवर येथे आले आहेत. डॉक्टर जे जे मखदुम यांच्या प्रेमापोटी आले आहेत. असेच प्रेम आणि आशीर्वाद आपुलकी अशी आमच्या संस्थेवर राहू दे, असे मत सोनाली मखदुम यांनी व्यक्त केले. पाहूया त्या पुढे काय म्हणाल्या. चालू ठेवत असताना अत्यंत आनंद होत आहे. आणि या सर्व उपक्रमाला आमच्या सर्व महाविद्यालयातील प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उत्साहाने यामध्ये भाग घेतात. आपण सर्वजण मान्यवरांना लक्षात आलं असेल की मंडपातले बरेच जण उठून गेलेले आहेत. म्हणजे आमचं शिबिर सुरू झालेलं आहे. बरेचसे पेशंट्स उपचारासाठी गेलेले आहेत आणि आमचे शिक्षक वर्गही त्यांच्या मागे गेलेले, विद्यार्थी गेलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी पेशंट्सना जास्तीत जास्त चांगली सुविधा देता येईल यासाठी हे सर्व कार्यरत असतात. त्याचा मला सारखा अभिमान आहे आमच्या सर्व लोकांचा. आणि त्याशिवाय मी आज खूप लहान आहे या सर्व मान्यवरांच्या समोर, पण त्यांना वोट ऑफ थँक्स म्हणजे आपण आज इथे कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि त्याबद्दल धन्यवादासाठी जी महत्त्वाची जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. आपण जर पाहिलं तर या सर्व मान्यवरांचा निव्वळ परिचय जर करायचा म्हटला तर प्रत्येकाची 2-2 पानं तरी भरून निघतायत एवढा परिचय प्रत्येकाचा आहे. आणि तो आम्हाला इथे देणं अशक्य झालं कार्यक्रमाचं नियोजनाच्या वेळेचं भान ठेवताना. अशा प्रकारे सर्व मंडळी एवढे विद्याविभूषित आहेत, उच्च विद्याविभूषित आहेत, त्यांचा कार्यकाळही खूप मोठा आहे आणि समाजासाठी सतत कार्यरत असलेले लोक आहेत हे. त्यामुळे या सर्वांनी वेळात वेळ काढून आणि अतिशय महत्त्वाचं यामध्ये मला असं वाटतं की डॉक्टर बाबांवरील प्रेमापोटी आणि आदरापोटी आज ते इथे आलेले आहेत. आणि तोच प्रेम आदर आणि आशीर्वाद आमच्या संस्थेसाठी आणि विजय मखदुम आणि त्यांची सर्व जी संस्थेची टीम आहे त्यांच्यावर आपण कायम आशीर्वाद असावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करते. शिवाय भोरे पाटील मॅडमना थोडंसं सॉरी म्हणते मी, कारण मी त्यांना सांगितलं आपण 2 शब्द बोलावं, कारण मला इथे आत्ताच समजलं की आपण होमिओपॅथी फॅकल्टी आहात आणि त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांना आपल्याशी संवाद साधता यावं म्हणून मी आपल्याला विनंती केली की आपण 2 मिनिटं बोलावं. त्याशिवाय आपले जिल्हा शल्य चिकित्सक माननीय पाटील सरांनी जे आता सांगितलं की त्यांचं जे जिल्हा स्तरावर भरभरून काम चालू आहे त्याच्यामध्ये सर आमचा महाविद्यालयाचा म्हणजे हे जे आमचे शिक्षक कर्मचारी डॉक्टर्स आहेत आणि जी साधनसंपत्ती थोडीफार आमच्या संस्थेमध्ये आहे त्याचा आपल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये उपयोग करून घेता येईल जेवढा तेवढा आम्हाला त्याचा आनंद वाटेल. आणि नक्कीच आपले काही असे शासकीय उपक्रम असतील ज्यामध्ये आमचा सहभाग आपल्याला जिथे जिथे घ्यावासा वाटतो तिथे आम्ही जरूर आपल्यापर्यंत येऊन जिल्हा स्तरावरती आपलं जे व्यसनमुक्तीचं कार्य असेल किंवा कॅन्सर पीडितांसाठी कार्यक्रम असतील त्यामध्ये आमच्या दवाखाने आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे, होमिओपॅथी आहे, या दोन्हीकडचा जो काही साधनसंपत्ती आहे त्याच्यासाठी आपला उपक्रमाचा आम्ही नक्कीच लाभ घेऊ आणि आमचा त्यामध्ये सहभाग असेल. शिवाय आपल्याकडे व्यसनमुक्ती केंद्र आणि कुष्ठरोग लेप्रसी केंद्रसुद्धा आपण खूप कमी वेळेमध्ये सुरू करतो आहोत.
तर या सर्व उपक्रमांसाठी सुद्धा संस्थेच्या आपल्या सर्वांचे आशीर्वाद लाभावे ही सदिच्छा व्यक्त करते. आणि माननीय डॉक्टर जे जे मुकुंद सरांच्या आजच्या जयंतीनिमित्त त्यांना आणि माझ्या सासूबाई डॉक्टर सुप्रभा जे मुकुंद महानकारी न्यूज साठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.